नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत। आणि आपण इडली नेहमी खातो आणि इडली जास्त झाली, समजा सकाळी इडली बनवली जास्त झाली, मग पुढे काय, संध्याकाळी खायचा कंटाळा येतो। मग असा प्रकार बनवायचा की जो असाच नुसता असा टाकला, तोंडात टाकला, मसाला इडली। सगळ्यात पहिले आपण याची एक चटणी बनवून घेऊ आणि त्यासाठी लाल मिरची आपल्याला लागेल, एक 10-12 छान लाल मिरच्या, चिंच साधारण 1 चमचाभर, समजा 8-10 लसणाच्या पाकळ्या, याची पेस्ट आपण करून घेऊ। ही छान लाल चटणी आपली तयार झालेली आहे। आणि आता इडल्या आपल्याला रेडीमेड वापरायच्या आहेत, म्हणजे तयार इडल्या वापरायच्या आहेत। आणि समजा इडलीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर लिंक आहे आपल्याकडे, याला कापून घेऊ आपण। इडल्या आपण आपल्या हिशोबाने कापून घेऊ, साधारण हा साईज असावा। तेल, जिरं, बारीक चिरलेला कांदा, आणि हा कांदा मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे। छान कांदे जे आहेत त्याचं थोडे परतले गेले। आता यामध्ये घालू आपण लसूण, हा जाडसर असा लसूण आहे। आलं, हे बघाल तुम्ही थोडी असं जाडसरच केलेलं आहे मी। मागाशी जी आपण पेस्ट केली होती की लाल मिरची, लसूण आणि चिंच, ती आपण घालूयात। मिरची किती तुमची तिखट आहे त्या हिशोबाने, साधारण मी टाकतो 2 चमचे। तिखट तुम्हाला केवढं हवं त्या हिशोबाने। त्यानंतर यात टोमॅटो, हळद, थोडं तिखट, जास्त नाही कारण आपण मिरची घेतलेली ऑलरेडी। अगदी थोडी अशी धने पावडर, जिरे पावडर, अगदी थोडं यात पाणी घालणार आहे मी की तो मसाला जो आहे तो एकसंध व्हायला हवा म्हणून। चवीनुसार थोडंसं मीठ आणि अगदी थोडीशी साखर, कारण चिंच घातली आहे, एक आंबट गोड छान मजा येईल यामध्ये इडल्या। आता मी बघा चमचा बदलला आहे, कारण जर मोठा चमचा घेतला असता, तुम्ही बघा आता मोठा चमचा घेतला असता तर हे इडली आणि हे मिक्स करणं कठीण गेलं असतं, कारण तुटल्या गेली असती इडली। म्हणून हा चमचा घ्यायचा नाही, हा छोटा चमचा घ्यायचा आणि त्याने हे सगळं एकत्र करायचं। आता यामध्ये आपण हिरवे जिन्नस म्हणजे सिमला मिरची आपण कापून ठेवली, त्यानंतर कोथिंबीर चिरून ठेवली, हे सगळ्यात शेवटी घालणार। त्याचा रंग जो आहे तो जर आधीच घातला तर तो पिवळसर येईल। सर्व करण्यापूर्वी सिमला मिरची ॲड करू। सिमला मिरची जी आहे ती आपल्याला साधारण अशी बारीक बारीक चिरून घ्यायची। एकदा असे सरळ चिरून यानंतर माझा एक मी तडका त्याला देणार आहे, आणि तो तडका म्हणजे असा की हिंग, मोहरी, कढीपत्ता आणि मेथीदाणा, त्याचा एक तडका बनवायचा आणि तो टाकायचा। अप्रतिम टेस्ट आहे। मोहरी, मेथीदाणा, उडदाची डाळ, कढीपत्ता, हिंग, गॅस बंद। त्याच्यावर हा तडका
हा आहे खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। तर मसाला इडली तयार आहे, टेम्पटिंग आहे, मधल्या वेळी खायला उत्तम आहे। पाहत राहा मास्टर रेसिपीज।